राज्यातील अनधिकृत बांधकामं नियमित करण्याचा निर्णय झाल्यानंतर पिंपरी चिंचवडमध्ये जल्लोष सुरू झालेला आहे. मी सध्या पिंपरी चिंचवडच्या पिंपळे गुरव या भागामध्ये जिथं सर्वात जास्त अनधिकृत बांधकाम आहेत त्या ठिकाणी आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी कसा जल्लोष नागरिक करतायत. एकूणच घरं पाडण्याची भीती असल्यामुळं नागरिक हवालदिल झाले होते. आज कारवाई सुरू झाली होती, मात्र आज दुपारच्या क्षणी राज्य सरकारनं बांधकामं नियमित करण्याचा निर्णय घेतला आणि ही घरं जी आहेत ते नियमित होणार हा दिलासा नागरिकांना मिळालेला आहे. नेमका नागरिकांच्या भावना काय आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया. नेमकं त्यांना काय वाटतंय, काय सांगाल, बांधकामं नियमित होत आहेत, कशा पद्धतीनं तुम्हाला दिलासा मिळालेला आहे, डोक्यावरचं जे छप्पर आहे ते जाण्याची भीती होती ती दूर झालेली आहे, काय सांगाल? पिंपरी चिंचवड शहरामध्ये आज जो निर्णय मुख्यमंत्री साहेबांनी जो विधिमंडळात जाहीर केला त्यामुळे पिंपरी चिंचवड शहरामध्ये गोरगरीब नागरिक राहतात आणि कष्ट करून सगळ्यांनी घरं बांधलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये 288 आमदारामधून आमदार लक्ष्मणभाऊ जगताप यांनी स्वतःचा आमदारकीचा विचार न करता पूर्ण अनधिकृत बांधकामासाठी गोरगरीब जनतेसाठी त्यांनी जो राजीनामा दिला होता त्याचा आज त्यांना कष्टाचं फळ मिळालेलं आहे. आज जे गोरगरिबांनी 2-2 रुपये करून जे घर बांधलं त्यांचा आज जीव हातात मुठीत घेऊन ते गोरगरिबांनी जे कष्ट केले ज्याच्यासाठी ते कित्येक वर्ष धडपडत होते तो प्रश्न आज आमच्या भाऊंनी मार्गी लावला. त्याबद्दल आमच्या सर्व महिलांच्या वतीने आम्ही भाऊंचं अभिनंदन तो करतोच करतो. पण जी आमची तळमळ आणि जो आम्हाला आनंद झालेला आहे तो आनंद आमचा आज गगनात महावत नाही असा आम्हाला आनंद झालेला आहे ते फक्त आमच्या भाऊंमुळे. एकंदरीतच आपण पाहू शकताय की पिंपरी चिंचवड मधील अनधिकृत बांधकामं नियमित करण्याचा निर्णय झाल्यामुळे नागरिक जे आहेत ते भलतीच खुशीत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडबोरसह कैलास पुरी, झी मीडिया, पिंपरी चिंचवड. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.